नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक असम फळ ज्याचं नाव आहे अवोकाडो। हे फळ आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत। अवोकाडोची ओळख। अवोकाडो म्हणजे काय? अवोकाडो हे एक पांढरट हिरव्या रंगाचं पेयर नाशपती आकाराचं फळ आहे। हे फळ मूळचं मेक्सिको आणि मध्य अमेरिकेतील आहे, पण आता हे जगभरात लोकप्रिय झालं आहे। बटर फ्रूट म्हणूनही ओळखलं जातं। अवोकाडोचे पोषण मूल्य। अवोकाडोचं पोषण मूल्य फार उच्च आहे। यामध्ये व्हिटॅमिन के, सी, ई आणि फोलेट सारख्या पोषक घटकांचं प्रमाण अधिक असतं। याशिवाय हे फळ हृदयासाठी फायदेशीर असलेल्या मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्सचं समृद्ध स्रोत आहे। हृदय आरोग्य। अवोकाडोमध्ये असलेले मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत। हे फॅट्स रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करतात। नियमित अवोकाडोचे सेवन हृदयविकाराचा धोका कमी करू शकतं। वजन कमी करण्यासाठी फायदेशीर। वजन कमी करण्यासाठी अवोकाडो अत्यंत उपयुक्त ठरू शकतं। अवोकाडोमध्ये असलेल्या फॅट्समुळे आपल्याला लवकर पोट भरल्याची भावना येते, ज्यामुळे आपण जास्त खाणं टाळतो। याशिवाय यातील फायबर पचनक्रियेला मदत करतं। त्वचेसाठी फायदेशीर। अवोकाडोमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि विटॅमिन्स आपल्या त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहेत। हे फळ नियमित सेवन केल्याने त्वचेचं आरोग्य सुधारतं, तसेच त्वचा चमकदार आणि निरोगी होते। केसांच्या आरोग्यासाठी अवोकाडोचे सेवन केल्याने केसांची चमक वाढते आणि केस गळणे कमी होतं। यातील व्हिटॅमिन ई आणि बी केसांना पोषण देऊन ते निरोगी ठेवतात। गर्भवती महिलांसाठी फायदेशीर। गर्भवती महिलांसाठी अवोकाडो अत्यंत उपयुक्त आहे। यातील फोलेट गर्भाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे। तसेच अवोकाडोमधील पौष्टिक घटक गर्भवती महिलांच्या आरोग्यासाठी लाभदायक ठरतात। कसं खावं अवोकाडो? अवोकाडो कसं खायचं? हे फळ अनेक प्रकारे खाता येतं। तुम्ही याचा सलाडमध्ये समावेश करू शकता, सँडविचमध्ये वापरू शकता किंवा गार्निशिंग म्हणून देखील वापरू शकता। तसेच अवोकाडोपासून स्वादिष्ट ग्वाकमोली देखील बनवता येतं। अवोकाडोची लागवड। अवोकाडोची लागवड कशी केली जाते? या फळाची लागवड तांत्रिकदृष्ट्या सोपी आहे। आपण त्यासाठी उष्ण हवामानाची गरज असते। अवोकाडोची झाड दाट सावली आणि चांगली निचरा होणारी माती यांना आवडतात। अवोकाडोचे विविध प्रकार। अवोकाडोचे विविध प्रकार असतात। यामध्ये हस, फुएर्ते, रेड या प्रमुख प्रकारांचा समावेश होतो। प्रत्येक प्रकाराची चव आणि पोषण मूल्य थोडंफार वेगळं असू शकतं। अवोकाडो आणि पर्यावरण। अवोकाडोच्या लागवडीचा पर्यावरणावर परिणाम होतो। या फळाच्या लागवडीसाठी जास्त पाण्याची गरज असते। यामुळे ही लागवड योग्य पद्धतीने करणे आवश्यक आहे। अवोकाडोच्या खरेदीसाठी टिप्स। अवोकाडो खरेदी करताना त्याच्या पिकलेल्या अवस्थेवर लक्ष द्या। पिकलेलं अवोकाडो हलकं दाबल्यावर मऊ वाटतं। तसेच याच्या सालाच्या रंगावरूनही त्याची पिकलेली अवस्था ओळखता येते। अवोकाडो हे फक्त चविष्ट नाही तर आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर फळ आहे। याचं नियमित सेवन केल्याने आपलं शरीर तंदुरुस्त राहील आणि विविध आजारांपासून संरक्षण होईल। तुम्हीही आजपासून अवोकाडो आपल्या आहारात समाविष्ट करा आणि त्याचे असंख्य फायदे अनुभवायला सुरुवात करा। आजच्या व्हिडिओत आपण अवोकाडोच्या असंख्य फायद्यांविषयी माहिती घेतली। अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा। धन्यवाद।